ऑपरेशन टायगर नंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी झी 24 तासला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मी खासदार आहे तोपर्यंत उद्धव ठाकरेंसोबत राहणार अशी ठाम ग्वाही त्यांनी दिलेली आहे. पूर्वी आमदार असलेल्या वाजेंना पक्षानं खासदारकीची संधी दिली. वडिलांच्या सल्ल्यानुसार आपण पक्षाशी एकनिष्ठ असून मनात एक आणि ओठावर दुसरं असं आपलं वागणं नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मी माझं सांगितलं ना, मी माझ्या ठिकाणी ठाम आहे. माझी कोणतीही तक्रार नाही. मी त्या पक्षात आहे आणि मी पक्षात राहणार आहे, एवढंच मी सांगू शकतो. हो, मी स्पष्टपणे सांगतो ना, मी जोपर्यंत खासदार आहे तोपर्यंत मी उद्धव साहेबांबरोबर आहे. माझा तो विचार आला नाही कधी, म्हणून मी आहे तिथं समाधानी आहे. ठीक आहे, आता रोष लोकांचा आहे. लोक रोष व्यक्त करतात, बोलतात, आम्ही ऐकून घेतो. आता दुसरं मी काय करू शकतो? पैशाचं काम पैसे करणार आहे, मी तर नाही करू शकत काही.